आयज रक्षाबंधन भयण भावाचे पवित्र नातें जपपी हो सण गोंयभर लोकांनी आनी शाळांच्या भुरग्यांनी रक्षाबंधन उत्साहान मनयलें। बाजारांनी राखयो आनी मिठाय विकपी दुकानांनी गर्दी पळोवपाक मेळ्ळी। पळयात लोकांनी पणजे बाजारांत केल्ली गर्दी। सावड्डेच्या शारदा हायस्कुलाच्या भुरग्यांनी एकामेकांक राखी बांदून आणि गितां गावन हो सण मनयलो। सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळीतले भाऊराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया। सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळीतले भाऊराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया। माया माहेराची पृथ्वी मोलाची माया माहेराची पृथ्वी मोलाची साक्ष याला बाई चंद्र सूर्याची साक्ष याला बाई चंद्र सूर्याची। कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला पाठीशी राहू दे छाया रे कशी पाठीशी राहू दे छाया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया। आता पळयत डॉक्टर के.बी. हेडगेवार हायस्कुलाच्या भुरग्यांनी गोवा 365च्या पत्रकारांक राखी बांदून मनयल्लें रक्षाबंधन। आयकात माणकुल्या भुरग्यांक आनी शिक्षकांक। आम्ही दरवर्षी आमचा हा उपक्रम करतो रक्षाबंधनाचा। यामध्ये समाजाशी आपले असलेलं जे नातं ते दृढ व्हावं हा एक त्याचा हेतू असतो। यासाठी आज आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेलो। काही जण पोलीस स्टेशनमध्ये गेले, काही वेगवेगळ्या ठिकाणी जसं की पत्रकार, नंतर आरोग्य खातं। तसंच आज आम्ही इथं आलो होतो रक्षाबंधन करण्यासाठी। तसंच आमची मुलंही आमच्यासोबत आली होती आणि आम्ही आज इकडे रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला। धन्यवाद। डॉक्टर के.बी. हेडगेवार प्रायमरी स्कूल कुजिरा येथून आलोय। आम्ही आपली संस्कृती जपण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रक्षाबंधन हा सण साजरा करतो। आता पळयत मायणा कुट्टरी पुलीस स्टेशनाचेर बायलांनी केल्लें रक्षाबंधन। तशेंच मडगांवच्या इनर व्हील क्लबान मडगांव पुलिशेंत वचून पुलिसांक राखयो बांदून रक्षाबंधन मनयलें। पळयात। वास्कोच्या आशादीप स्कुलाच्या भुरग्यांनी उमेदीन राखयो बांदल्यो। मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत याने आपले भयणीक राखी बांदून भयण भावाचे पवित्र नातें जपपाचो संदेश दिलो। पळयात।
गोवा 365 खातीर मडगांवच्यान रमेश नायक रावत, संदीप तुयेंकार, वास्कोच्यान हिरू महाले आनी सावड्डेच्यान प्रहर सावड्डेकार.